विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी मध्ये तुम्ही स्टडी ऑफ जॉनरा म्हणजे काय तर नवीन एका लिटररी फॉर्मचा अभ्यास केलेला होता. 11वी मध्ये आपण ड्रामाचा अभ्यास केला होता. तसंच इयत्ता 12वी साठी आपल्याला नॉवेल या लिटररी फॉर्मचा अभ्यास करायचा. यातील 4.1 म्हणजे पहिला जो टॉपिक आहे तो आहे हिस्ट्री ऑफ नॉवेल अँड एलिमेंट्स ऑफ नॉवेल. व्हॉट इज नॉवेल? तर नॉवेल म्हणजे अशी एक गोष्ट की ज्यामधून वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, घटना घडत असतात आणि ज्याचा मानवी स्वभावावरती, त्याचा मानवी जीवनावरती कसा परिणाम होतो याचं एकत्रितपणे केलेलं लेखन म्हणजे नॉवेल होय. चला तर मग अभ्यास करूयात. व्हॉट इज मीन बाय नॉवेल? नॉवेल इज अन इन्व्हेंटेड प्रोज नॅरेटिव्ह that is usually long and complex and deals especially with human experience through a usually connected sequences of events. मित्रांनो, आपल्याला ही डेफिनेशन दिलेली आहे मेरियम वेबस्टर डिक्शनरीने. So let's begin with history and elements of novel. Why we are learning this novel as a genre? Our students should write a note on character. They should be enabled to understand the complete theme of the novel, plot of the novel, language of the novel and setting of the novel. म्हणजे थोडक्यात काय, नॉवेल म्हटल्यानंतर ती कंप्लीट नॉवेल त्या विद्यार्थ्यांच्या लक्षात यायला पाहिजे. त्यात कॅरेक्टर्स कोणते आहेत, त्याची थीम कशी आहे, त्याचा कंप्लीट प्लॉट कसा आहे, त्या नॉवेलमध्ये कशा पद्धतीने भाषा वापरली गेली, त्याचं कंप्लीट सेटिंग, त्याचं कंप्लीट बॅकग्राऊंड कशा पद्धतीने आहे, हे विद्यार्थ्यांच्या लक्षात यावं म्हणून आपण नॉवेलचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर पूर्ण नॉवेल, त्याचा इतिहास आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. जसा वेळ मिळाला तसं तुम्ही ते नक्की वाचावं. बट इन नटशेल आय जस्ट वॉन्ट टू गिव्ह यू द इन्फॉर्मेशन अबाउट दिस हिस्ट्री ऑफ नॉवेल. 18th सेंचुरीमध्ये आपल्याला खरं तर नॉवेल हा एक नवीन लिटररी फॉर्म मिळाला. सो बेसिकली व्हॉट इज मीन बाय नॉवेल? अ नॉवेल इज अ रिलेटिव्हली लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन विच डिस्क्राइब्स इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस नॉर्मली इन अ प्रोज फॉर्म. म्हणजे थोडक्यात काय, नॉवेल अशा पद्धतीने लिहिली गेलेली असते, अशा पद्धतीने सांगितले गेलेली असते की तुम्हाला वेगवेगळे मानवी अनुभव, तुमचे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते प्रोज फॉर्ममध्ये वेगवेगळ्या छोटे छोटे चॅप्टर्समध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेले असतात. दिस इज व्हॉट नॉवेल इज. एलिमेंट्स ऑफ नॉवेल. एलिमेंट्स ऑफ नॉवेलमध्ये first thing is theme of the novel, then second plot of the novel, third characters of the novel, basically main characters and subordinate characters, then setting, then conflict in the novel, and then language and style. So these are the 6 elements of novel. So one by one we need to understand all the elements of the novels. First thing is theme. Theme is the central idea in the novel which can be expressed in a nutshell. म्हणजे थोडक्यात काय, तर कंप्लीट सेंट्रल आयडिया जी आहे ती नॉवेलची आपल्याला थोडक्यात जिथे दिलेली असते किंवा जिथे आपल्याला लक्षात येते त्याला आपण थीम ऑफ द नॉवेल असं म्हणतो. इट इज अ फिलॉसॉफिकल स्टेटमेंट. म्हणजे थोडक्यात काय, थीममधून आपण सरळ सरळ असं म्हणू शकतो की होय, ही नॉवेल बेसिकली या गोष्टींवरती भाष्य करते. सेकंड थिंग इज प्लॉट ऑफ द नॉवेल. व्हॉट इज प्लॉट? सो प्लॉट इज इसेन्शियली द स्टोरी ऑर द कोर्स ऑफ इव्हेंट दॅट मेक्स अप द थीम. म्हणजे थोडक्यात काय की स्टोरी काय आहे, कशा पद्धतीने त्यामध्ये घटना घडतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला प्लॉटमधून करतात. इट इज क्रिएटेड बाय द कॉन्फ्लिक्ट आयदर इंटरनल ऑर एक्सटर्नल. मानवी मनामध्ये चाललेला जो संघर्ष आहे तो एक संघर्ष आपल्या मनामध्ये एक सुरू असतो आणि बाहेरच्या वेगवेगळ्या फोर्सेस सोबत आपला संघर्ष सुरू असतो. या दोन्ही गोष्टींचं एकत्रीकरण मीन्स प्लॉट ऑफ द नॉवेल. थर्ड इम्पॉर्टंट थिंग इज प्लॉट मे बी सिम्पल ऑर कॉम्प्लेक्स. म्हणजे प्लॉट सरळ सरळ सोपा असतो की हा एक मेन कॅरेक्टर आहे, एक विलन आहे, आपण जसं एखाद्या फिल्ममध्ये पाहतो त्या पद्धतीने, किंवा कॉम्प्लेक्स असतो त्यामध्ये सब प्लॉट्स असतात. म्हणजे काय, एक मेन कॅरेक्टर, मग त्याच्यासोबत सबऑर्डिनेट कॅरेक्टर, मग त्याच्यासोबत आणखीन काहीतरी वेगळं घडणार. दिस इज व्हॉट कॉल्ड ॲज सब प्लॉट्स. थर्ड थिंग कॅरेक्टर्स. आता कॅरेक्टरायझेशन
इज रिलेटेड टू द प्लॉट. आता आपण प्लॉट पाहिला, तसंच त्यातलं कॅरेक्टरायझेशन. द मेन कॅरेक्टर हॅव बीन डिस्क्राइब्ड इन इट्स एव्हरी ॲस्पेक्ट बाय द रायटर, and this aspect is being called as protagonist. That means that protagonist is telling us what has happened in this particular novel. म्हणजे नक्की त्या नॉवेलमध्ये काय घडतंय हे आपल्याला कुणाच्या माध्यमातून कळत असतं? प्रोटोगनिस्टच्या माध्यमातून कळत असतं. तर हा जो प्रोटोगनिस्ट असतो इज द मेन कॅरेक्टर इन द कॉन्फ्लिक्ट विथ कॅरेक्टर, एंटिटी और अ फोर्स विच इज नोन ॲज अँटिगोनिस्ट. म्हणजे थोडक्यात काय, आपला जो प्रोटोगनिस्ट असतो तो बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पातळ्यांवरती संघर्ष करत असतो. कधी तो संघर्ष जो आहे तो कॅरेक्टर सोबत असतो, कधी एंटिटी सोबत असतो, कधी एकदा हिडन फोर्स सोबत असतो. तर या सर्व गोष्टींना आपण काय म्हणतो? अँटिगोनिस्ट. अँड द व्हेरी लेस इम्पॉर्टंट थिंग इन दिस नॉवेल, खरं तर नॉवेल कम्प्लीट होण्यासाठी काही मायनर कॅरेक्टर्सची आवश्यकता असते. दॅट्स वाय द मायनर कॅरेक्टर्स आर हॅव्हिंग less importance. So third element is character or characters. Now fourth one is a setting of the novel. Setting is the background in which the story takes place. म्हणजे ज्या बॅकग्राऊंड वरती, ज्या परिप्रेक्ष्यामध्ये हे संपूर्ण स्टोरी घडते आहे. सो इट इन्क्लूड्स प्लेस, पीरियड, टाइम, क्लायमेट और वेदर अँड लाईफस्टाईल ऑफ दॅट पर्टिक्युलर कॅरेक्टर. म्हणजे थोडक्यात काय की एखादी नॉवेल जर असेल तर ती कुठे घडली, कोणत्या काळामध्ये घडली, ते नक्की कोणती वेळ होती, त्यावेळेसचा पूर्ण ऋतू कोणता होता, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कॅरेक्टर कोणत्या लाईफस्टाईलमध्ये जगत होतं. या सर्व गोष्टींचं एकत्रीकरण जिथं पाहायला मिळतं दॅट इज बीन कॉल्ड ॲज सेटिंग ऑफ द नॉवेल. देन प्लॉट अँड कॅरेक्टर आर द टू मेजर एलिमेंट्स which got affected by the setting. म्हणजे थोडक्यात काय की ह्या नॉवेलचं जे कम्प्लीट बॅकग्राऊंड असतं यामुळेच प्लॉट आणि कॅरेक्टर यांच्यावरती सुद्धा फरक पडतो बरं का. सो ट्राय टू अंडरस्टँड दिस इज व्हॉट द सेटिंग इज. कुठल्याही लिटररी फॉर्ममध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक असतो, द बेसिक एलिमेंट इज कॉन्फ्लिक्ट. द स्ट्रगल बिटवीन द ऑपोजिट फोर्सेस इन द स्टोरी इज कॉल्ड कॉन्फ्लिक्ट. कुठल्याही व्यक्तीचा वेगवेगळ्या पातळ्यांवरती वेगवेगळ्या कॅरेक्टरसोबत जो संघर्ष सुरू असतो त्याला आपण कॉन्फ्लिक्ट असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय की मेन कॅरेक्टरचा जो असतो तो संघर्ष, कधी अंतर्मनामध्ये कधी बाह्य व्यक्तींसोबत जो सुरू असलेला संघर्ष असतो त्याला आपण इंग्लिशमध्ये कॉन्फ्लिक्ट असं म्हणतो. कॉन्फ्लिक्ट इज द स्टोरी प्रोव्हाइड्स इंटरेस्ट अँड क्युरियोसिटी अबाउट द प्लॉट. आणि हेच तर खरी गंमत असते की कॉन्फ्लिक्ट असतो, तो संघर्ष असतो, त्या संघर्षावरती मात करून आपला जो नायक असतो, आपला जो हिरो असतो तो जिंकत असतो. अँड दॅट्स वाय इट प्रोव्हाइड्स इंटरेस्ट अँड क्युरियोसिटी इन द प्लॉट. अँड दॅट्स वाय दिस कॉन्फ्लिक्ट इज लिटल बिट एसेन्शियल इन आवर नॉवेल. अँड द फायनल थिंग इज दॅट वन, लँग्वेज अँड स्टाईल ऑफ द लँग्वेज. लँग्वेज अँड स्टाईल ऑफ द नॉवेल. The language and the techniques used by the author for the narration of the course of events is known as the style. म्हणजे थोडक्यात काय की आपली नॉवेल लिहिण्यासाठी कोणत्या पद्धतीची भाषा, कोणत्या पद्धतीचं टेक्निक आपल्या ऑथरने, आपल्या रायटरने वापरले आहे, आणि त्यामुळे ही जी कथा आहे ती आपल्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचते, त्यातले जे इव्हेंट्स आहेत ते त्याने कशा पद्धतीने नॅरेट केलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी कोणत्या स्टाईलमध्ये आपल्यापर्यंत पोहोचतात यांचं एकत्रीकरण मीन्स द स्टाईल ऑफ दॅट पर्टिक्युलर नॉवेल अँड विच लँग्वेज इज बिंग युज्ड ओव्हर देअर, दॅट इज बिंग कॉल्ड ॲज the sixth element of the novel, language and style of the novel. Now we need to understand the types of the novel. So already we saw history and elements of the novel. We need to understand the types of the novel. That's why I'm providing you the second part of this same video, that is history and elements of the novel part 2, types of the novel. Do watch that video too. आणि मित्रांनो, हे मला तुम्हाला सांगण्याची गरज आहे, कारण का की तुम्ही जर आत्तापर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनवरती प्रेस करायचे, म्हणजे इथून पुढचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. सो प्लीज सबस्क्राईब माय चॅनल अँड यू विल गेट ऑल द व्हिडिओज, अँड प्लीज शेअर युअर ओपिनियन इन कमेंट बॉक्स. थँक्यू सो मच.